पारसनगर संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय। पारसनगर संघाचा संघनायक या ठिकाणी वेळेअभावी पारसनगर संघाला उशीर झाल्यामुळे त्यांना 5 रनची पेनल्टी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे। याची त्यांच्या कर्णधाराने नोंद घ्यायची आहे। 5 रनची पेनल्टी त्यांना केली आहे, दंडित केलं जात आहे, याची नोंद घ्यायची आहे। धन्यवाद। या ठिकाणी माझे मित्र संधू गांधी यांनी या ठिकाणी जेव्हा सांगितलं की समोरच्या संघाला या ठिकाणी पेनल्टी देण्यात आली, पण तेवढंच मोठेपणाने ती पेनल्टी ॲक्सेप्ट केलेली आहे की आमच्यामुळे या ठिकाणी विलंब झाला आहे आणि आपण जे या ठिकाणी जो सामना भरवलेला आहे आणि त्याच्या नियमाप्रमाणे आम्ही वागतोय, तर खरोखरच ज्या संघनायकाने ही जी पेनल्टी या ठिकाणी ॲक्सेप्ट केले त्याच्यासाठी जरा जोरात टाळ्या होऊन जातात। कारण की लक्षात घ्या मित्र हो की आपली चूक या ठिकाणी मान्य करण्यासाठी सुद्धा मोठं मन लागतं। कारण की ह्यासाठी आपण फक्त खेळण्यासाठी नाही आलोय की आपलं मन पण एखाद्याने जिंकावं, ह्याच्यासाठी पण प्रमुख भूमिका या ठिकाणी पाळावी लागते। यासाठी दोन्ही संघाला पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतोय। पुन्हा एकदा संधू गांधी यांना विनंती करतोय की पुढील सामन्याचं समालोचन या ठिकाणी आपण करायचं आहे। थोड्याच वेळात सामन्यास सुरुवात होणार आहे। पंच म्हणून या ठिकाणी पाहतोय ते संदीप भागवत आणि लेख पंच म्हणून या ठिकाणी शुभम या ठिकाणी पाहायला मिळतोय। धन्यवाद अजुबने। पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया। महत्त्वपूर्ण सामना असेल पारसनगर आणि धामापूर या दोन संघांमध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण लढत असेल। एक अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे। धामापूर संघाचा संघनायक लक्ष असू द्या, 2 मिनिटांमध्ये जर आपला खेळाडू या ठिकाणी आला नाही तर आपल्याला सुद्धा पेनल्टीला सामोरं जावं लागेल, याची नोंद घ्यायची आहे। कारण की वांद्री सोमेश्वर संघाचा नियम आहे, माफ करणे झुकत नाहीये। माप हे सगळ्यांना मापाप्रमाणेच या ठिकाणी तोललं जातं, ह्याचा मात्र अंदाज दोन्ही संघांनी घ्यायचा आहे। जर कमिटी संघाने आपल्याला ललकार दिलेली आहे, आपल्याला आवाज दिलेला आहे, त्याप्रमाणे जर आपला खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाला नाही तर मात्र या ठिकाणी आपण पेनल्टीला या ठिकाणी समोर जायचं आहे, एवढं मात्र निश्चित। महत्त्वपूर्ण सामना आपण पाहतोय। एका बाजूला असेल धामापूर संघ, एका बाजूला असेल तो पारसनगर संघ। दोन संघांमध्ये महत्त्वपूर्ण लढत आपल्याला पाहायचं आहे। कशा प्रकारचा सामना होईल, कोण या स्पर्धेमधील पुढील फेरी गाठेल हे पाहण्याजोगं असेल। महत्त्वपूर्ण सामन्याची ही लढत असेल। एक ग्रामपंचायत स्पर्धा आणि या स्पर्धेदरम्यान चालू असलेला हा महत्त्वपूर्ण सामना असेल। पंचांना विनंती असेल कारण की दोन्ही संघाच्या खेळाडूंनी आराम पाहिजे तेवढा घेतलेला आहे, वेळ हवा तसा घेतलेला आहे। वेळ फक्त कमीकडे नाही आहे, कारण की अजूनही सामने खेळवायचे आहेत, त्याची दक्षता पंचांना विनंती करेन। कारण की अनुभवी पंच आहात, संदीप भागवत ह्या मैदानाचा आपल्याला पुरेपूर अनुभव आहे। कशा प्रकारे
काळोखाची लाट किंवा पुढील सामने कशा प्रकारे खेळवायचे आहेत, कारण की इतके वर्ष आपण या मैदानाचा अनुभव घेत आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांना आपण या ठिकाणी सूचित करायचं आहे, कारण की लवकरात लवकर सामन्याला सुरुवात कशी होईल इकडे मात्र आपण दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद रोहित. या ठिकाणी उपस्थित आपण ज्या ठिकाणी विचार विनिमयाला आपण या ठिकाणी उपस्थित होतात आणि एखादा प्रश्न लवकरात लवकर सोडीत या ठिकाणी गेलाय, त्याच्यामुळे सामन्याला या ठिकाणी विलंब होणार नाही याची मात्र आपण दक्षता घेतली. त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. आणि लवकरात लवकर सामना कसा चालू होईल या ठिकाणी आपण लक्ष घ्यायचं आहे. दोन्ही संघांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्ट्राईकला आहे तो दरम्यान या ठिकाणी बच्चू, आमचे मित्र बच्चू याचं या ठिकाणी आगमन होत आहे. सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री त्यांच्या तर्फे त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल. आपण या व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं असं या ठिकाणी मी सोमेश्वर क्रिकेट क्लब तर्फे आपणाला विनंती करतो. वळू या सामन्याकडे. नाणेफेक जिंकली होती धामापूर संघाने आणि प्रथम फलंदाजी स्वीकारले. फलंदाजी स्वीकारताना फलंदाजांवर भरोसा ठेवला गेलाय, कारण क्रिकेटच्या पटलावरती अजूनही एखादा ज्योतिषी वर्तवला नाही आहे की ज्याने संरक्षित धावसंख्याचं कथन केलंय. त्यामुळे धावसंख्या जास्तीत जास्त धावा ह्यात जमा कराव्या लागतील, जास्तीत जास्त धावा जमा करायच्या असं या ठिकाणी टार्गेट असेल. ते धामापूर संघाची रणनीती असेल आणि माइंड फ्रेशनी गोलंदाजी करायची असं टार्गेट रणनीती आपल्याला पाहायला मिळते. चर्चा होते, चर्चेअंती पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. स्वप्नील स्ट्राईकला असेल, नॉन स्ट्राईकला असेल तो गणेश. दोन सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल तो बंटी, ज्यानं सकाळच्या सत्रापासून चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी केली, चांगली फलंदाजी सुरू त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. मात्र ही महत्त्वपूर्ण सामना असेल आणि यासाठी लढत असेल. समोर उभा आहे स्वप्नील माईन धामापूर संघाकडनं. पहिला चेंडू या ठिकाणी अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला कव्हरच्या रिझनमध्ये आणि गोल्डन डकचा शिकार होतोय तो स्वप्नील. बॅक टू द डग आउट. फर्स्ट विकेट इज गॉन फॉर धामापूर. पहिला गडी बसतोय. धावसंख्या आहे ती, अजून धावसंख्येला सुरुवात झालेली नाही. ऐकूया मधुर संगीत. पहिल्याच चेंडूवरती पहिला गडी बाद झाला होता. कव्हरच्या रिजनमध्ये उचलून खेळण्याचा प्रयत्न फसला होता आणि चेंडू एक्स्ट्रा कव्हर क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये विसावला होता. स्वप्नील बॅक टू द डगआउट झाला होता. गोल्डन डकचा शिकार झाला होता. तदनंतर फलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय पपन, मॅन फ्रॉम धामापूर सज्ज असेल. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज असेल तो गोलंदाज बंटी. याच्या माध्यमातून गोलंदाजी केली जाते. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आत्तापर्यंत, त्याच्या माध्यमातून चांगलं प्रदर्शन पाहायला मिळालं. आता मात्र पपन सज्ज असेल. यावेळेला टप्पा घेतल्यानंतर आतमध्ये वळण घेणारा चेंडू कट करण्याचा प्रयत्न होता. पॉईंट आणि गलीच्या मधनं खेळण्याचा प्रयत्न, असफल प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. पपण्याचा निर्धाव चेंडूची सांगता होते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गोलंदाज
अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. तोपर्यंत 2 धावा मिळत आहे. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती श्री गणेशाचा आलेला दिसतोय. 2 धावा 1 गड्यांच्या मोबदल्यात. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते बंटी याच्या माध्यमातून. विचार केला तर सकाळच्या सत्रापासून बंटी चांगली गोलंदाजी करतोय. आता मात्र सुरेख फटका, स्ट्रेट हिटचा फटका लगावण्यात गेलाय. लॉंगॉनचा क्षेत्ररक्षकाकडनं चूक होते. चेंडू जातोय 4 पार. चौकारासाठी मिलेंगे रंग 4, बेडावगा पार. बेहतरीन चौकार. धन्यवाद डीजे, धन्यवाद. पुन्हा एकदा शॉटअपलेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या रिजन मध्ये चेंडू होत आहे. एका क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. फंबलिंग पाहायला मिळत आहे. चेंडू जातोय सीमा पार. चौकार. बॅक टू बॅक सेकंड 4. धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 1 गाड्यांच्या मोबदल्यात. पप्पन सुरेख फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा स्ट्रेट हिट लगावणे गेली. आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. ते लॉंग ऑनच्या क्षेत्ररक्षकाकडून स्ट्रेट हिट लगावण्यात आली होती. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. धावसंख्या पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. 11 धावा. नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातो. 11 धावा 1 गाड्याच्या मोबदल्यात. पहिला गडी पहिल्या चेंडूवर बाद झाला होता. तदनंतर चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली. पप्पन याच्या बॅटमधनं 2 चौकार लगावण्यात आले आणि आपले इरादे स्पष्ट केले. सुरेख धावसंख्या पाहायला मिळते. पहिल्या षटकांचा खेळ संपतोय. नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातं. 11 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद, धन्यवाद डीजे. पाहूया गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सोहन येतोय. ज्यानं चांगली गोलंदाजी याने सुद्धा केली होती. तो सज्ज असेल. आता मात्र रिदम मध्ये आलेला दिसतोय तो पप्पन. त्याच्या माध्यमातून चांगली खेळी आपल्या संघासाठी खेळली जाते. मात्र सकाळच्या सत्रामध्ये थोडासा अपयशी झाला होता. मात्र आता मात्र बॅटच्या रडारमध्ये चेंडू येतोय त्याच्या. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, मिड विकेटच्या रिजनमध्ये उचलून खेळण्याचा प्रयत्न. चेंडू आणि बॅट यांचा कॉन्टॅक्ट मात्र होऊ शकत नाही. चेंडू पॅडवर आदळला जातोय. पंच लेग बायची खून करतायत. 1 धावेची बढोतरी मिळते. धावसंख्या होते ती 12 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. एक चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. कचाळ फ्लंबिंग पाहायला मिळत आहे. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 1 धाव पाहायला मिळते. 1 धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे जाते. 13 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. सोहन हळूहळू आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. समोर उभा असेल तो पप्पन. पंचांकडनं क्रॉस करून यावेळेला चेंडू टाकला जातोय. चेंडू जातोय तो पॉईंटच्या रिजनमध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतोय तोपर्यंत 1 धावेची भर पडते. गचाळसं थ्रो पाहायला मिळतोय. मिस टायमिंग थ्रो पाहायला मिळतोय. दरम्यान 1 रन बहाल केला जातोय. धावसंख्या होते ती 15 धावा. संघाचा एकीकरण कसं असतं पाहणा. मगाशी ज्यावेळेस थ्रो इस्ट्रक्शनकडे टाकला तेव्हा गोलंदाज थोडासा नाराज होता की माझ्याकडे थ्रो टाक. आणि ज्या वेळेला आता गोलंदाजाकडे थ्रो गेला थोडासा 1 रन भेटला. म्हणजे थोडंसं कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी पाहायला मिळतंय क्षेत्ररक्षणामध्ये. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि पुढील सूत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा ऑप्शन दिशेने चेंडू मिस आउट द फील्डिंग मिळते आणि चेंडू गेलाय आर पार सीमा पार. खणखणाती चौकार. डीजे. धन्यवाद डीजे. ज्या प्रकारे तपन या ठिकाणी तळपतोय. मग अशा आपण पाहिलेत काहीशे चौकार थोडीशी मिसअंडरस्टँडिंग फिल्डिंगने केलेली आहेत. क्षेत्ररक्षक आपली भूमिका जरी बरोबर पार पाडत असले तरी मैदानाच्या अभावी म्हणा किंबहुना
थोडीशी मिसअंडरस्टँडिंग ह्या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क करते, तर आपल्या बॅटिंग मार्क करते, चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला करतोय, झेल होतो का पाहायचा, चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार घनघणाती सोमेश्वर षटकार दिसे. पप्पनचा विचार केला तर सुरेख फलंदाजी करतोय. 9 चेंडूमध्ये 23 धावांची बहारदार खेळी करतोय तो पप्पन. जबरदस्त फटके पाहायला मिळत आहेत पप्पन याच्या माध्यमातून. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. आता मात्र चेंडूला उंची दिली होती. निर्धाव चेंडूची सांगता होते. 2 षटकं 25 धावा 1 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी आलंय. 25 मधल्या 23 धावा ह्या पप्पन याच्या बॅटमधून निघाल्या आहेत. अतिशय सुरेख अशी फलंदाजी पाहायला मिळते. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा बॅटिंग मार्क करते या ठिकाणी पाहायला मिळतोय. सर्व षटक या ठिकाणी प्रगती पथावरती आहे. राईट हँड बॅट्समन, राईट हँड बॉलर पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय. 7-8 रन. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय, कारण की तिसऱ्या षटकावरती आपण गोलंदाजी करतोय, चेंडू निर्धाव टाकतोय. ह्याचं पूर्णपणे श्रेय मात्र या ठिकाणी गोलंदाजाला द्यावं लागेल, कारण की ज्या पद्धतीने तपन मात्र या ठिकाणी आपल्याला स्ट्राईक कसा मिळेल, कारण की ज्या अर्थी आपली बॅट लागते त्या अर्थी आपल्याकडे स्ट्राईक जास्त अधिकाधिक असावा याची मात्र तो पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग लाईन मध्ये मात्र कुठेतरी मिस होऊ देत नाहीये. फिल्डिंग जरी मिसअंडरस्टँडिंग पाहायला मिळते, परंतु यष्टिरक्षक आणि गोलंदाजामध्ये जे कॉम्बिनेशन चालू आहे ते मात्र या ठिकाणी फलंदाजाला मात्र या ठिकाणी कळत नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जात आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग आपल्या मार्क वरती या ठिकाणी गोलंदाजी करतोय. पंचांच्या डाव्यातील मारा करतोय. स्टेट ऑफ द फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र थोड्याशा हाताला लागून एका धावावर या ठिकाणी समाधान मानावं लागेल आणि तपन पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्क वरती या ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु तपनला या ठिकाणी स्ट्राईक आपल्याला ठेवावं लागेल, कारण की काही चेंडू शिल्लक आहेत आणि ज्या चेंडूंचा शिल्लक असल्या चेंडूंचा समाचार कसा घ्यायचा आहे हे तपनला चांगल्या प्रकारे माहिती आहे. परंतु समोरील जो गोलंदाज आहे तो नावाजलेला गोलंदाज आहे, फलंदाज आहे, अनुभवी वांद्रे सोमेश्वरच्या मैदानाचा एक आपण बोलतो ना की पूर्ण अभ्यास केलेला हा गोलंदाज आहे. पुन्हा एकदा मला वाटतं निश्चितच तपन आपल्याला या ठिकाणी स्ट्राईक ठेवेल. 2 धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागले आणि 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या झाली ती 28. तपन पतन पुढील चेंडू पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळेल. 3 निर्धाव चेंडू निर्णायक षटकामध्ये जर आपण टाकू शकतो याचा अर्थ किती अनुभवी गोलंदाज आपल्या संघासाठी आहे आणि संघाचा संघनायक सुद्धा आहे म्हटल्यानंतर जबाबदारी कशी पेलावी तर अशी पेलणं अतिशय गरजेचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. पतन या ठिकाणी खेळतोय. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. पंडू परत एकदा चेंडू पंचांकडे या ठिकाणी दाद मागतात. पंचांनी मात्र षटक संपण्याची घोषणा केली. अतिशय उत्कृष्ट कमबॅक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जरा जोरात टाळ्या होऊन जाते त्या गोलंदाजी एक चांगला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 3 षटकानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी स्कोरर 28. फक्त 3 धावा आपण या ठिकाणी देतोय म्हणजे आपलं योगदान किती मोठं आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. अजूनही सामन्यातील मला वाटतं फक्त 6 चेंडू या ठिकाणी शिल्लक राहिले असतील. 6 चेंडूंमध्ये आणि समोरील संघाला 5 धावांची पेनल्टी आहे एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. ज्या धावसंख्या होतील त्याच्यामध्ये 5 धावांची बढती होणार आहे. हा पूर्ण हिशोब ठेवायचा आहे. त्या हिशोबाने पुढील सामना चालू आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्ट चेंडू या ठिकाणी पतण्याचा आणि पुन्हा एका धावावरती समज मारण आणि आपल्याकडे स्ट्राईक करण्याचा प्रयत्न. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या लेग बायच्या स्वरूपाचा या ठिकाणी आलेला निर्णय. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 29. पतन या ठिकाणी आपल्या बॅटिंग मार्क वरती एखादा उत्तुंग षटकार भेटतो का पाहायचा. चेंडू मात्र आपल्या बॅटच्या रडारमध्ये आलेला नाही आहे. एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न करतोय. थोडीशी गुड कमबॅक म्हणावं लागेल. गुड बॅकिंग या ठिकाणी
परंतु गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळाली. 2 धावा आपल्या खात्यामध्ये जमा केल्या आणि हळूहळू संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली इथे 31. परत एकदा पत्र आपल्या बॅटिंग मार्कवरती शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत. कसा प्रकारे या ठिकाणी सामना करतो ते पाहायचं. एखादा षटकाराची अपेक्षा असेल, षटकार मात्र होत आहे. या पंचाकडे जात मागले, पंचाने मात्र या ठिकाणी बाद या ठिकाणी घोषित केले आणि तंबूत परतोय तो पतन. आता धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा बॅटिंग मार्कवरती येतो आणि त्या चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी धाव जातोय. एकी धाव न येतात. चेंडू मात्र पुन्हा यष्टीरक्षकाने चेंडू सुपूर्द केलाय. बॉलरकडे. बॉलर आपल्या अजू एक योगायोग आहे. मुलगा आणि वडील हे बॅटिंगसाठी आलेत. आपण भाऊ भाऊ बघितलेत बॅटिंगसाठी. वडील बॅटिंग करतायत, नॉन स्ट्राईकला आहे. तो मुलगा आहे अजू. हे बा त्याच्यासाठी तर जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. हे मत मात्र आपण नंतर पाहायचं आहे थोड्या वेळानंतर. पुन्हा आता मात्र वडिलांना थोडंसं कुठे थांबवलंय की आणि आता मात्र धावची झोन तबूत परत आहेत. शेवटी खेळ आहे तो. खेळासाठी ना निष्ठा बाळगली जाते ना प्रामाणिकपणा. कारण की जिथे एक प्रामाणिकपणा आहे खेळण्यासाठी तो मात्र या ठिकाणी दाखवलाच पाहिजे. जिथे वडील असो किंवा बंधू असो, आपण खेळतोय संघासाठी हे मात्र मनामध्ये ठेवलं पाहिजे. एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्कवर या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू ठोकतोय की काय होतंय. चेंडू मात्र टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र गेला लेग दिशेने हिशोबाने. 1 धाव मात्र निश्चित. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळतात. 2 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात. वडील या ठिकाणी धावलेले आहेत. गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल. कारण की याही वयात जर आपण पळताय तर निश्चितच आपली एकामध्ये सांघिकपणा किती असेल या ठिकाणी धावून आपण दाखवून दिलेत. 3 धावा मला वाटतं या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा झाल्या. 3 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती. धन्यवाद डीजे. टोटल धावा झाल्यात 35 आणि 5 रनची पेनल्टी असेल अशा 40 धावा झाल्या आहेत. लक्षात 41 धावांचं टार्गेट असेल अजू. लक्षात घ्यायचं आहे एकूण धावसंख्या झाल्या आहेत त्या 35 आणि 5 धावांची पेनल्टी म्हणजे 40 आणि 41 धावांचं लक्ष घेऊन या ठिकाणी लवकरात लवकर आपण पुन्हा बॅक टू द पॅव्हलियन, बॅक टू द मैदान या ठिकाणी येणार आहोत.
पारसनगर संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपले खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे. धामापूर संघाला विनंती असेल क्षेत्ररक्षण सजवून घ्या. आपल्याला निर्धारित वेळेपेक्षा सामन्याला उशीर झालाय, लक्ष असू द्या. पंच पारसनगर संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपले सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे. एकेचाळीस धावांचं टार्गेट असताना सोहन आणि बंटी ही सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल तुषार, ज्याने सकाळच्या सत्रापासून चांगली गोलंदाजी केली होती आपल्या संघासाठी. आता मात्र हा महत्त्वपूर्ण सामना असणार आहे. 41 धावांचं टार्गेट असेल दोन्ही संघांसाठी. हा महत्त्वपूर्ण सामना असेल, करो की मरो ही स्थिती असणार आहे मित्रांनो. संघर्षपूर्ण सामना असेल, तुम्हाला संघर्ष करावा लागेल. तुम्हाला जर विजयाचा अलंकार मिरवायचा असेल तर कष्टाच्या घामाच्या धारा मैदानाच्या आतमध्ये वाहाव्या लागतील. लढावं लागेल मित्रांनो. हारावही जो लढा नाही, कष्ट करावे लागतील. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विट्टा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं. जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. इतिहास कोण घडवणार, पुढील पेढीमध्ये कोण जाणार, हे गणित, हे कोडं आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळेल. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 41 धावांचं टार्गेट असेल. पारसनगर संघाचा विचार केला तर खोलवर फलंदाजी आहे त्याच्या माध्यमातून, आणि जर धामापूर संघाचा विचार केला तर तुषार आहे गोलंदाजी मार्कवर, तो सुद्धा चांगली गोलंदाजी करतो. गणेश चांगली गोलंदाजी करतोय. मात्र या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये कशा प्रकारचं योगदान दिलं जाईल तुषारच्या माध्यमातून हे पाहण्याजोगं असेल. बंटी मात्र सज्ज असेल. 42 धावांचं टार्गेट असेल. दोन्ही संघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतीलच मित्रांनो. संघर्षाची ठिणगी या ठिकाणी पडलेली आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तुषार. पहिला चेंडू या ठिकाणी बॅटची लिडिंग एज घेऊन गेलाय. नो मॅन सिरीजमध्ये चेंडू लँड होतोय. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते. बंटी याला एका धावेने धावसंख्येचा श्री गणेश होतोय. काउंटडाऊन चालू होतोय. महत्त्वपूर्ण सामना आहे आणि या सामन्यामध्ये धावगती, धावफलक या ठिकाणी मोजायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वपूर्ण सामना असेल. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला ब्लॉक होलमधला चेंडू होता, खोदून काढलाय. मिड विकेटच्या रिझनमध्ये चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. दरम्यान 2 धावा पूर्ण करतायत. तिसरीसाठी प्रयत्न असेल का? मात्र दोन्ही फलंदाज 2 धावा पूर्ण करून आपापल्या क्रीजमध्ये सुरक्षित पाहायला मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा. हळूहळू सामन्याची धावगती, धावसंख्येला आकार दिला जातोय. ज्याप्रमाणे एखादं घर आपण पाहतोय त्यावेळेला पाया महत्वाचा असतो, त्याप्रमाणे पाया रचला जातोय. तो गणेश याच्या माध्यमातून क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा अडथळ्याला चेंडू अडतोय. दरम्यान सिलिमडॉपच्या दिशेने क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. यष्टीरक्षकाच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जातंय. तोपर्यंत एका धावेची संधी होती. धावसंख्या पाहायला गेलं तर 4 धावा झाल्यात. धावत अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळते ती दोन्ही संघाच्या माध्यमातून. पूर्वीची शांतता असेल की काय, कारण 41 धावांचं टार्गेट आहे. सामना हा सहजासहजी कुणाच्याही पारड्यात पडणारा नसेल. विजय हा कुणाच्याही पारड्यात सहजासहजी पडणार नाही मित्रांनो. कष्ट करावे लागतील. दोन्ही संघांना संघर्ष करावा लागेल. लढणे इतिहास आमच्या, हरणे आमच्या रक्तात नाही. जोपर्यंत मैदानावर उभा आम्ही
जिंकणे नियतीला शक्य नाही हे जणू दाखवून देतोय तो बंटी आणि गणेश. यावेळेला काय घडतंय? दांडी दांडी गुल पाहायला मिळते, मात्र पंचांकडनं नो चेंडू घोषित केला जातोय. यश पंचांकडनं शैलीवर आक्षेप घेण्यात आला होता आणि त्यांना दोषी ठरवण्यात आलंय. नो +1 असेल आणि फ्री हिट असेल याची नोंद घ्यायची. धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. गोलंदाजाच्या शैलीवर आक्षेप घेण्यात आला होता. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, यावेळेला फटका फसलाय. पुन्हा एकदा नो चेंडू या ठिकाणी दिला जातोय पंचांच्या माध्यमातून. फ्री हिट असेल, कंटिन्यू असेल, नो +1 आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. थोडस तुषाराच्या गोलंदाजीवर आक्षेप घेतला जातोय. काय घडेल काय बिघडेल याचा अंदाज येत नाहीये. चर्चा मैदानाच्या आतमध्ये चालू आहे मित्रांनो. आलेल्या संधीचा फायदा घ्यावा लागेल. संधी ही चहात बुडवलेल्या बिस्किटाप्रमाणे असते, काही सेकंदासाठी येते आणि बघता बघता होत्याचं नव्हतं होतं. आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल. धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. 8 रन नो लॉस असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. मैदानाच्या आतमध्ये चर्चा चालू आहे. गोलंदाजाच्या शैलीवर आक्षेप घेतला जातोय आणि पुन्हा एकदा बेबी ओव्हर कंप्लीट करण्यासाठी या ठिकाणी मला वाटतं नवीन गोलंदाज येतोय तो स्वप्नील. पहिल्यापासून जर आपण षटक पाहायला गेलं त्या हिशोबाने आपण विचार केला, पंचांनी दिलेल्या निर्णयावरती समोरच्या संघाने सुद्धा कुठल्याही प्रकारचा एक्सेप्ट न घेता कुठे ना कुठेतरी आपणच पाठी पडतोय हे मात्र चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि तेवढ्याच ताकदीने आपण स्वतः कुठेतरी मागे आहोत एवढं मात्र निश्चित. आणि खरोखरच संयमितीचा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र पुन्हा पंचांकडनं अवांतर धावाची घोषणा. धन्यवाद संदीप. आणि फ्री हिट कंटिन्युटी आहे एवढं मात्र निश्चित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अवांतर धावाबरोबरच संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 9 धावा. 9 धावा. पुढील चेंडू पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू टोलवला. चेंडूचा रिझल्ट काय होतो पाहायचा. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार खणखणाती SPL षटकार. डीजे धन्यवाद डीजे, धन्यवाद. काय फलंदाजी करतोय, जबरदस्त फलंदाजी पाहायला मिळते बंटी याच्या माध्यमातून. धावसंख्या होते ती 15 धावा. आक्रमण केलं जात आहे बंटी याच्या माध्यमातून. मी मगाशीच म्हणालो होतो आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल आणि ते सोनं करता येत आहे. यावेळेला ब्लॉक हॉलमध्ये टाकलेला चेंडू, बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती 16 धावा. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. थोडंसं लांबवलेलं षटक. धामापूर संघाच्या माध्यमातून कमबॅक करावं लागेल. एखादी विकेट या ठिकाणी घ्यावी लागेल तर सामन्यामध्ये उत्सुकता असेल. यावेळेला काय घडतंय, सुरेख बदल आदित्य. चेंडू जातोय सीमा पार षटकार. धन्यवाद डीजे. संधू जर पूर्ण सामना पाहिला तर ज्यावेळेला आपण म्हणालो की समोर संघाला 5 रनचं पॅनल्टी असेल तेव्हा त्या संघाचा संघनायक सहज बोलून गेला, ठीक आहे आमच्याकडनं चूक झाली, आम्ही ते ॲग्री करू. ते ॲग्री का करू त्याचं उदाहरण मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कारण की माझे खेळाडू तेवढ्या ताकदीचे आहेत. जरी समोरील संघाने धावसंख्या कितीही ठेवत तेवढी चेस करायची आपल्यामध्ये ताकद आहे हे मात्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मानलं पाहिजे त्या संघनायकाला आपल्या खेळाडूंवर ठेवलेला विश्वास. पुन्हा एकदा पपन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा अग्रवासुदाने खेळण्याचा
प्रयत्न आणि लेमन कट लागून चेंडू येतोय, यष्टींची वेध घेतोय, गडी मात्र बाद होतोय. धावसंख्या आहे ती 22, एक गडी बाद. बॅट्समनचं नाव सांगायचंय. अभि मैदानाच्या आतमध्ये पावलं टाकताना पाहायला मिळतोय. स्टार्ट चांगली झाली आहे मित्रांनो. मी मगाशीच म्हणालो होतो एक प्लॅटफॉर्म बनवावं लागेल, 41 धावांचं टार्गेट असेल आणि एक चांगली सुरुवात महत्त्वाची असेल आणि तशा प्रकारची सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळाली ती पारसनगर संघाकडनं. मात्र कमबॅक करावं लागेल ते धामापूर संघाला. हे षटक पप्पनेच्या माध्यमातून हाताळलं जातंय आणि यशस्वी असा एक गडी बाद काढण्यात आलाय. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू होता, चेंडू जातोय पुन्हा एकदा स्क्वेअर लेग क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. स्वॅग से किया है स्वागत डीजे. ब्रेक फटका आल्या आल्या या ठिकाणी जणू काही पॅव्हलियन मधनं सेट होऊन आलाय की काय असं पाहायला मिळालं. 6 धावांनी या ठिकाणी संघाची धावसंख्या 28 होते एका कडेच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा पप्पन याला कमबॅक करावं लागेल ज्याच्यामध्ये क्षमता आहे मित्रांनो. यावेळेला शॉटम पूल करण्याचा प्रयत्न मात्र अडथळ्याला चेंडू अडतोय आणि दुर्दैवीरित्या धावचीच्या स्वरूपात गडी बाद होतोय. तो फलंदाज अभि बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा धक्का बसतोय तो पारसनगर संघाला. धावसंख्या आहे ती 28, 28, लॉस ऑफ 2 विकेट. सेकंड ओव्हर इज प्रोग्रेस. चांगला खेळ पाहायला मिळतोय, चांगला फटका पाहायला मिळाला अभिच्या माध्यमातून. क्रिकेटच्या पटलावरती ज्याप्रमाणे लेदर क्रिकेटला महत्त्व आहे त्याप्रमाणे आता टेनिस विश्व सुद्धा मागे राहिलं नाही मित्रांनो. नवीन नवीन शॉट सिलेक्शन आपल्याला पाहायला मिळतं. शफल होऊन खेळण्याचे प्रयत्न आताच्या या फास्ट क्रिकेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तशा प्रकारचा शफल होऊन खेळलेला फटका आपल्याला पाहायला मिळाला, नेत्रदीपक फटका पाहायला मिळाला. अभि धोकादायक ठरत होता मात्र मुख्याच्या क्षणी धावचीच्या स्वरूपात बाद झाल्यानंतर रोहन मला वाटतं मैदानाच्या आतमध्ये येतोय. पंधरा चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल. यावेळेला पुन्हा ॲक्रोझन खेळण्याचा प्रयत्न. नो मॅन्स रिझन मध्ये चेंडू जातोय अलाउंड द कार्पेट दरम्यान. स्वतः गोलंदाज या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी होती. एका धावीवर संघाची धावसंख्या हलकीची पुढे सरकते. 29 धावा झाल्यात 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता मात्र गणेश सज्ज असेल रणजीसाठी तर गोलंदाजीसाठी पप्पन याला आपल्या बोटांची हातांची जादू दाखवावी लागेल. पप्पन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला ॲक्रोझन खेळण्याचा प्रयत्न. टप्पा घेतल्यानंतर थोडीशी कमी उंचीचा चेंडू मिस झालाय. डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळते. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. कमबॅक करतोय तो पप्पर आपल्या संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा पप्पन सज्ज असेल भावनदी यांकडनं. हाही चेंडू या ठिकाणी निर्धाव होता मात्र यष्टी रक्षकाकडनं चूक झाली. दरम्यान एक धाव मिळते बाईच्या स्वरूपात. षटक संपतंय. एका या 2 षटकानंतर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 30 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 2 षटकं 30 धावा 2 गडी बाद असं समीकरण आहे. 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता असेल. सामना मित्रांनो रंगतदार दिशेने पाहायला मिळतोय आपल्याला. अटीतटीचा पाहायला मिळेल सामना. 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे. हे षटक सामन्यामधली निर्णायक षटक असेल. कुणाच्या पारड्यामध्ये जाणार हे पाहण्याजोगं असेल. एका बाजूला असेल तो पारसनगर संघ, एका बाजूला असेल तो धामापूर संघ. 2 संघ यांच्या माध्यमातून असलेली लढत. 12 चेंडू 11 धावांची आवश्यकता. गोलंदाजी मार्गावर पंकज ज्याने मगाच्या 2 सामन्यामध्ये स्लॉगवर षटक हाताळलं होतं तो मात्र गोलंदाजी मार्गावर येते. महत्त्वपूर्ण 3रं षटक घेऊन सज्ज असेल गणेशसाठी. पहिला चेंडू स्वैर मारा पाहायला मिळतोय. कुठेतरी अँगल मिस केला जातोय. पंचांकडनं दंडित केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक 22 नुसार तुम्हाला हा चेंडू परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात.
यावेळेला सुरेख चेंडू होता, थोडंसं व्हेरिएशन पाहायला मिळालं. ज्यावेळेला चेंडू खांद्यामधनं रिलीज करण्यात आला होता त्यावेळेला स्लोअर वन चेंडू पाहायला, निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. पंकजाच्या माध्यमातून निर्धाव चेंडू येतोय. एक एक डॉट चेंडू या ठिकाणी प्रेशराईज करेल ते समोरच्या संघाला, आणि एक एक डॉट चेंडू आत्मविश्वास गोलंदाजाचा वाढवता जाईल तो धामापूर संघाच्या. यावेळेला आक्रमण खेळण्याचा प्रयत्न, सुरेख फटका. दॅट्स अ बिग सिक्स ओव्हर द लॉंग लेग सीमारेषा. सुरेख फटका, पुन्हा एकदा झेलची संधी असेल. झेल मात्र सुटला जातोय मोक्याच्या क्षणी. मित्रांनो, काय घडतंय, काय बिघडतंय, थोडीशी खराब कामगिरी पाहायला मिळते. दोन धावा मिळत आहेत. दोन धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 39 धावा. थोडासा बॅकफुटला गेलेला आहे पाहायला संघ मिळतोय तो धामापूर संघ. कमबॅक करणं महत्वाचं असेल, मात्र 2 धावांची आवश्यकता असणार आहे ती पारसनगर संघाला. आणि हा अप्रतिम फटका, चेंडू जातोय सीमा पार 6 धावांसाठी. अशा तऱ्हेने विजयी झालाय तो पारसनगर संघ. विजयी संघाला हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी धामापूर संघ या स्पर्धेसाठी उपलब्ध झाला त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी हृदयाच्या अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कर्णधाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये यायचंय. धामापूर संघाचा कॅप्टन यांनी या ठिकाणी यायचंय. या सामन्याचा सामनावीर असेल तो सोहन, याला विनंती करतो. पारसनगर संघाचा सोहन यांनी मॅन ऑफ द मॅचचा किताब या ठिकाणी घेऊन जायचंय. मॅन ऑफ द मॅच ठरलाय, या सामन्याचा सर्वोत्तम खेळाडू ठरलाय तो सोहन यांनी या ठिकाणी यायचंय, आपला सन्मान घेऊन जायचा आहे. त्याचप्रमाणे धामापूर संघाचा संघनायक याला विनंती असेल की आपण या ठिकाणी यायचंय आणि आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. आपण या स्पर्धेमध्ये उपलब्ध झालात, आपला संघाच्या माध्यमातून चांगला खेळ आपण या ठिकाणी दाखवलात. विशेषतः आपल्याकडनं जी खिलाडू वृत्ती दाखवण्यात आली त्याबद्दल तुमच्या या खिलाडू वृत्तीचं, संयमतेचं कौतुक असेल. धामापूर संघाचा संघनायक या ठिकाणी यायचा आहे. विनंती असेल आपण सन्मान चिन्ह, अज्जू बने यांना विनंती करतो की सन्मान चिन्ह देऊन त्यांना एक प्रेमाची, आपुलकीची भेट श्री सोमेश्वर चषक 2025